नमस्ते, मैं चिकन खिमा बनवते आहे. त्याचं साहित्य दाखवते. हे चिकन आहे पाव किलो. हे खिमा बनवण्यासाठी मी असा चिकन आणला आहे. म्हणजे घरगुती आपण कसा खिमा बनवायचा ते मी तुम्हाला माहिती देणार आहे. आणि त्याच्यासाठी एक टोमॅटो घेतला आहे, एक कांदा घेतला आहे, हे अद्रक लसूणची पेस्ट आहे 1 चमचा, हे अर्धा लिंबू आहे, एक मिरची आहे आणि हे सगळे असे गरम मसाले आहेत. म्हणजे तेजपान आहे, जिरं आहे, लवंग आहेत, 2-3 काली मिरी आहे, 7-8 आहेत आणि विलायची मसाला आहे. हे विलायची आहे मसाल्याची. आणि हे दालचिनीचा तुकडा आहे थोडासा. आणि त्याच्यासाठी हे मटर आहे 1 वाटी. हे मीठ चवीपुरतं घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये लाल मिरची मसाला आहे, हळद आहे आणि गरम मसाला आहे. हे तेल आहे तळण्यासाठी. आता मी तुम्हाला आहे ना हे खिमा कसा बनवायचा ते मी दाखवते. हा चिकन सगळं असे बारीक फोडी करायचे, स्वच्छ धुवून चांगलं घ्यायचं आणि असं मिक्सरच्या भांड्यामध्ये असं घेऊन मिक्सरला लावायचं आणि बारीक करायचा. आता मी खिमा कसा बनवला ते दाखवते. हे बघा, असं मिक्सरच्या भांड्यामध्ये आहे ना बारीक करून असं प्लेटमध्ये काढून घ्यायचा. आपला खिमा एकदम मस्त. त्यांचं कसं मी तिकडे खिमा घेत नाही मटणच्या दुकानात, का माहिती आहे का, ते लाकडी त्यांचं कधीचं ते खराब असतं, त्याच्यावर सगळी कोंबडी कापलेली असतं. म्हणून मी असा घरी आणून चिकन बनवते. हे तर मस्त मी कसं चिकन आणून आहे ना असं घरी खिमा बनवते. आता मस्त आपला खिमा तयार झाला आहे. आता आपण बनवायची सुरुवात करूया. तेल टाकले. आता त्याच्यामध्ये आहे ना मसाला वेलची अशी फोडून घेतली आहे. आणि आता सर्व गरम मसाला आहे ना आता ते तेलामध्ये टाकते. आता त्याच्यामध्ये कांदा टाकते. आता कांदा चांगला भाजून घ्यायचा. आता त्याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकते. आता याच्यामध्ये आहे ना हे मटर टाकते, म्हणजे वाटाणे टाकते. हे वाटाणे शेंगातले आहे. हे 2 मिनटं वाटाणे टाकून हलवायचं चांगलं. आता याच्यामध्ये हे मसाले टाकते. हे मसाले सगळे घेतले आहेत ना ते आता ते एकदम टाकते. आता याच्यामध्ये टोमॅटो टाकते. आता याला आहे ना तेल सुटेपर्यंत हलवत राहायचं, चांगलं असं ढवळीत राहायचं, कारण टोमॅटो शिजतात. तेल सुटलंय बघा चांगलं. आता याच्यामध्ये आहे ना खिमा टाकते. आता खिमा आहे ना हा सुक्का आहे ना, ह्याच्यामध्ये आहे ना थोडं पाणी टाकायचं आपण, मग जरा सुट्टा सुट्टा करायचा आहे. पाणी टाकून पूर्ण असं सुट्टा करायचा. ते आपण पाणी नाही टाकून असं केलं ना तर डायरेक्ट टाकलं तर गोळे होतात त्याचे. म्हणून आपण पाणी टाकून मी तुम्हाला दाखवते तसं बनवायचं आपण. आता मी प्लेटमध्ये घेतला आहे, तुम्ही मोठ्या भांड्यात घेऊ शकता. हे असं हे बघा पाणी टाकून असं मस्त गरगरीत करायचा चांगला. म्हणजे एवढा इथपर्यंत होईपर्यंत पाणी टाकायचा, सुका नाही टाकायचा. आता मी हे त्याच्यामध्ये टाकते. आता खिमा टाकल्यावर असं हे सगळं मसाला वगैरे सगळं एकदम मिक्स करायचा. आपला पाव किलो खिमा असेल ना तर 100 ग्रॅम कमी आणि 50 ग्रॅम जास्त असा तेल वापरायचा. म्हणजे ते छान होतो एकदम मस्त.
आता हे मस्त मिक्स केलं आहे. आता किमा सर्व मिक्स केला आहे. आता त्याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकायचं. आपल्याला चवीपुरतं लागेल तेवढं मीठ टाकायचं. मीठ टाकून परत हलवायचं. मी छोटं भांडं घेतलं आहे, तुम्ही मोठं घ्यायचं, कारण तुम्हाला ढवळायला वगैरे जमणार नाही ना छोट्या भांड्यात, म्हणून. मला कशी सवय झाली आहे. आता मस्त मिक्स झालं आहे. आता याच्यावर मी झाकून ठेवते 15-20 मिनटं. एकदम गॅस कमी करून हे शिजवायचं आहे. आता आपलं बघूया मस्त शिजलं आहे काय. मस्त छान शिजलं आहे. 15 मिनटं होऊन गेली. आणि त्याला कसं झाकण ठेवल्यावर पाणी सुटलं होतं, म्हणजे आपण पाणी बिनी नाही त्याच्यामध्ये टाकायचं, त्यालाच पाणी सुटतं. तर मस्त छान झालं आहे. आता गॅस फास्ट केला आहे आणि आता चांगलं मी तरसवते. पाणी ते सुटलं पाहिजे ना, म्हणून ते चांगलं तरसरते बघा. झाकण ठेवल्यावर आहे ना 2 वेळा हलवलं, म्हणजे मधून म्हणजे 5-5 मिनिटांनी हलवायचं 2 वेळा. गॅस एकदमच बारीक करून ठेवायचा. 15 मिनिटांनी झाकण काढून असं मस्त गॅस फास्ट करून असं चांगलं तरसवून घ्यायचं. म्हणजे कसं हे तरतरते पाणी आहे ना, ते पाणी मग सगळं मुरून जातं. आता मस्त छान झालं आहे. आता मी तुम्हाला काढून दाखवते. गॅस बंद करते. गॅस बंद केल्यावर पण आहे ना जरासं फिरवत राहायचं, कारण ते भांडं तापलेलं असतं ना, म्हणून त्याच्यामुळे काय होतं, म्हणजे चांगले मग त्याच्यामध्ये जी वस्तू शिजते ना ती चांगली नरम होते. आता मस्त झालेलं आहे. आता मी तुम्हाला काढून दाखवते. आपला चिकन किमा मस्त तयार एकदम रेडी झालेला आहे. आता त्याच्यावर आपण असं लिंबू पिळायचा आणि त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर पेरायची. आपलं मस्त रेडी झालेलं आहे. असं तुम्ही पण बनवा आणि घरी आणून किमा बनवा. हे 1/2 किलो किमा आहे आणि ते आपण पाव बरोबर, चपाती बरोबर, भाकरी बरोबर, हे असं आपण करून आहे ना कशाबरोबर पण खाऊ शकता.